राज्यात पावसानं सध्या दडी मारली आहे, त्यामुळे पेरण्या खोळंबल्यात। पावसानं दडी मारल्यानं शेतकरी आता चिंताग्रस्त झालेत। अनेक जिल्ह्यांमध्ये पेरण्या खोळंबलेल्या आहेत। शेतकऱ्यांच्या नजरा आता आभाळाकडे लागलेल्या आहेत। अनेक जिल्ह्यांमध्ये पावसानं सध्या उघडीप घेतली आहे। बेपत्ता झालाय पाऊस। राज्यात झालेल्या मुसळधार पावसानं आता मात्र दडी मारल्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत। अनेक जिल्ह्यातल्या पेरण्या सध्या खोळंबल्यात। वेगवेगळ्या जिल्ह्यांमधलं आपण हे दृश्य पाहतोय। भंडाऱ्यामध्ये सध्या जमिनी कोरड्या ठाक दिसतात, भेगाळलेल्या जमिनी दिसतात। अमरावतीमध्ये शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे। स्प्रिंकलरद्वारे शेती पीक वाचवण्यासाठी अहिल्यानगरमध्ये तेच चित्र आपल्याला पाहायला मिळते। वाशीमध्ये छोटी छोटी रोपं आलेली आहेत। आता खरं पावसाची आवश्यकता आहे, मात्र पाऊस अजून होत नाही, त्यामुळे ही रोपं करपू लागली। चंद्रपूरमध्ये अजूनही उगवणी झालेली नाहीये, त्यामुळे पुन्हा एकदा दुबार पेरणीचं संकट आहे। इकडे सोलापूरमध्ये तर पिकं अक्षरशः शेतामध्ये जळून गेल्याचं दृश्य दिसतंय। करपलेली आहेत पिकं। रत्नागिरीमध्ये सुद्धा भात लावणी जोरदार झालेली आहे, मात्र आता प्रतीक्षा आहे ती पावसाची।